नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, फायनली ASUSने त्यांचा ASUS ROG Phone 5 इंडियामध्ये लॉन्च केला आहे. आता ह्या स्मार्टफोनसोबत आपल्याला एवढे फीचर्स पाहायला मिळणार आहेत जेवढे आपल्याला ASUSच्या कोणत्याही स्मार्टफोनसोबत पाहायला मिळाले आतापर्यंत. आता ह्या स्मार्टफोनसोबत आपल्याला इतकं जबरदस्त फीचर पाहायला मिळणार आहेत, म्हणजे अल्टिमेट लेवलचे गेमिंग, अल्टिमेट लेवलचं डिझाईन, अल्टिमेट लेवलचा कॅमेरा, सगळं काय अल्टिमेट लेवलचं मिळणार आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काय स्मार्टफोनसोबत एक्सप्लेन करणार आहे, म्हणजे कॅमेरा कसा आहे, बॅटरी कशी, डिझाईन कशी आहे, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे या स्मार्टफोनचा डिस्प्ले आणि परफॉर्मन्स कसा आहे, सगळं काय व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. बिना स्किप करता व्हिडिओ तुम्ही शेवटून पाहत राहा. आणि जर का तुम्ही चॅनल नवीन आला असाल आणि आणखी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती नक्की क्लिक करा. बेल आयकॉन येतो त्यावरती क्लिक करा, ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओज आमच्या चॅनल मिळत राहतील जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मला दोन गोष्टी क्लिअर करायच्या होत्या की याआधी मी जे 2 व्हिडिओज अपलोड केले होते त्या व्हिडिओजचे खूप जणांपर्यंत नोटिफिकेशन गेले नाहीत. त्यामुळे खूप जणांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचला नाही आहे. त्यामुळे तुम्ही मेक शुअर करा की ज्या ठिकाणी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे त्याच्या बाजूला बेल आयकॉन येतो आणि त्यावरती क्लिक करून ऑल केला आहे का हे नक्की चेक करा, म्हणजे मी जसा व्हिडिओ अपलोड करेन की लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही बेल आयकॉन दाबून ऑल करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज पाहण्यासाठी कोणता टाइम सुटेबल ठरेल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या टाइमला व्हिडिओज अपलोड करायचा मी नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, कमिंग बॅक टू द पॉईंट, मित्रांनो ही जी ASUSची ROG फोन सिरीज असते ती आपल्याला स्टार्टिंगपासून इतका जबरदस्त परफॉर्मन्स प्रोव्हाइड करत आहे, म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम ASUS ROG Phone 1, 2, 3 and 5 इतका जबरदस्त आपला परफॉर्मन्स पाहायला मिळतो. डिझाईन टाईप आहे आपला खूप चांगले पाहायला मिळते. स्टार्टिंग करून ह्या फोनच्या डिझाईनपासून, आणि डिझाईनमध्ये आपल्या स्मार्टफोनसोबत साईडला मेटल बॉडी डिझाईन दिली आहे आणि बॅक साईडला आपला ग्लास दिला आहे जो की एकदम स्मूथ फिनिशमध्ये पाहायला मिळतो. आणि यावेळेस आपला जो ROG फोनचा लोगो आहे तो एकदम डॉट मॅट्रिक्स टाईपचा मिळत आहे, जे की दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि डिझाईनमध्ये आपल्या स्मार्टफोनसोबत 2 USB Type-C पोर्ट मिळणार आहेत, म्हणजे आपला नॉर्मली फोन चार्ज करण्यासाठी एक पोर्ट आहे आणि दुसरा जो पोर्ट आहे तो आपला फोनच्या साईडला मिळत आहे, जसं की आपण गेमिंग करताना आपला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, जे की खूप चांगली गोष्ट आहे की आपला डिझाईनमध्ये 2 USB Type-C पोर्ट मिळत आहेत. आणि डिझाईनमध्ये आणखी एक गोष्ट, आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत एअर ट्रिगर्स पाहायला मिळतात. जसं की तुम्हाला माहिती आहे ASUS ROG फोनचा प्रत्येक स्मार्टफोनमध्ये आपल्याला एअर ट्रिगर्स पाहायला मिळतात, आणि या एअर ट्रिगर्समुळे आपला गेमिंग एक्सपिरियन्स जो असतो तो खूप अल्टिमेट लेवल जातो. मित्रांनो, या ASUS ROG Phone 5 सोबत आपल्याला 3 व्हेरियंट्स पाहायला मिळणार आहेत. आता जो बेसिक ASUS ROG फोन असणार आहे त्यामध्ये आपल्याला 2 रॅम ऑप्शन पाहायला मिळणार आहेत, एक तर 8GB आणि 12GB आणि सेकंड वाला जो असणार आहे ASUS ROG Phone 5 Pro त्याच्यामध्ये आपल्याला 12GB रॅम मिळणार आहे आणि त्यासोबत आपल्याला 256GB स्टोरेज मिळणार आहे. आणि थर्ड वन जो असणार आहे ASUS ROG Phone Ultimate त्याच्यामध्ये आपल्याला 2 व्हेरियंट्स ऑप्शन पाहायला मिळणार आहेत, एक तर 16GB आणि त्यासोबत आपल्याला 18GB रॅमचा सुद्धा ऑप्शन मिळणार आहे. आता ह्या स्मार्टफोनसोबत आपल्याला जे प्रोसेसर पाहायला मिळणार आहे ते 18GB रॅमला सपोर्ट करतं. खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला एकदम फास्ट एक्सपिरियन्स आपल्या स्मार्टफोनसोबत मिळणार आहे आणि त्यासोबत खूप जबरदस्त आपला गेमिंग एक्सपिरियन्स आपल्या स्मार्टफोनसोबत मिळणार आहे. आता या ASUS ROG फोन सिरीजचा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा स्मार्टफोनचा प्रोसेसर असतो. तसं आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत खूप जबरदस्त प्रोसेसर पाहायला मिळणार आहे. या स्मार्टफोनसोबत आपला Qualcomm Snapdragon ट्रिपलेटचं प्रोसेसर मिळणार आहे, आणि हे जे ट्रिपलेट प्रोसेसर आहे ते आपला 18GB रॅमला सपोर्ट करतं, जी काही खूप चांगली गोष्ट आहे की आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत 18GB रॅमचा ऑप्शन मिळणार आहे. आता या 18GB रॅमसोबत आपल्या ह्या स्मार्टफोनचा परफॉर्मन्स जो असणार आहे तो खूप अल्टिमेट लेवलला जाणार आहे. आता ह्या स्मार्टफोनची प्राइसिंग असणार आहे ती खूप जबरदस्त असणार आहे. व्हिडिओच्या एंडिंगला मी प्राइस एक्सप्लेन केली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटून पाहत राहा. मित्रांनो, ह्या स्मार्टफोनची बॅटरी जर का सांगायचं झालं तर आपला इतका चांगला आपला गेमिंग परफॉर्मन्स मिळत आहे, तर त्याप्रमाणे आपल्या ह्या स्मार्टफोनची बॅटरी खूप जबरदस्त दिली आहे. स्मार्टफोनसोबत 6000 mAh बॅटरी मिळणार आहे आणि बॉक्समध्ये 33 वॅटचं फास्ट चार्जर मिळणार आहे. आणि हा जो ASUS ROG Phone 5 असणार आहे तो अप टू 65 वॅट चार्जिंगला सपोर्ट करणार आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. जर का तुमच्याकडे 65 वॅटचं चार्जिंग असेल तर हा स्मार्टफोन तो चार्जिंगला कंटिन्यू करू शकतो, की जी खूप चांगली गोष्ट आहे. तर ह्या स्मार्टफोनचा नेक्स्ट हायलाइटेड फीचर म्हणजे हा स्मार्टफोनचा डिस्प्ले असणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे ASUSच्या प्रत्येक ROG फोन सिरीजच्या स्मार्टफोनसोबत आपल्याला जबरदस्त डिस्प्ले पाहायला मिळतो. सेम आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत मिळणार आहे, कारण की या ASUS ROG Phone 5 मध्ये आपल्या 6.78 इंचेसचा फुल HD+ सुपर AMOLED डिस्प्ले मिळणार आहे, जो की 144 हर्ट्झचा रिफ्रेश रेट सोबत येणार आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपला अडॅप्टिव्ह डिस्प्ले टेक्नॉलॉजी मिळणार आहे या स्मार्टफोनसोबत, जी की खूप चांगली गोष्ट आहे. जसं की आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत सुपर AMOLED डिस्प्ले मिळणार आहे, त्यामुळे ह्या स्मार्टफोनची कलर ॲक्युरेसी जी असते ती खूप जबरदस्त पाहायला मिळणार आहे. कलर शार्पनिंग खूप चांगले पाहायला मिळते, त्यासोबत व्ह्यूइंग अँगलही खूप चांगले पाहायला मिळतात. आणि गेमिंगसाठी आपला 144 हर्ट्झचा रिफ्रेश रेट दिला आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे की आपल्या ASUS ROG फोनमध्ये 144 हर्ट्झचा रिफ्रेश रेट मिळत आहे आणि त्यासोबत इतका चांगला डिस्प्ले मिळत आहे. आणि कॅमेराचा का सांगायचं झालं ASUS ROG Phone 5च्या तर आपल्याला स्टँडर्ड 64 मेगापिक्सेलचा कॅमेरा मिळत आहे, जो की ट्रिपल कॅमेरा सेटअप आहे. सेकंड जो कॅमेरा आहे तो 13 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड अँगल लेन्स दिला आहे आणि त्यासोबत 5 मेगापिक्सेलचा डेप्थ सेन्सर दिला आहे.
प्रिव्हियस जनरेशन जो ASUS ROG Phone 3 होता त्यापेक्षा इमेज क्वालिटी खूप जास्त इम्प्रूव्ह केली आहे स्मार्टफोनसोबत. आता ओव्हरऑल सांगायचं झालं ASUS ROG Phone 5 विषयी तर आपल्याला Qualcomm Snapdragon 888चं प्रोसेसर मिळत आहे. इतका चांगला डिस्प्ले मिळत आहे. 6.78 इंचेसचा फुल HD प्लस 44 हर्ट्झचा रिफ्रेश रेट सोबत आपला डिस्प्ले मिळणार आहे. त्यासोबत 64 मेगापिक्सेलचा क्वाड कॅमेरा सेटअप मिळत आहे. 6000 mAh बॅटरी मिळत आहे. ओव्हरऑल डिझाईन सुद्धा खूप जबरदस्त पाहायला मिळते या स्मार्टफोनसोबत. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ह्या स्मार्टफोनची प्राइसिंग काय असणार आहे. तर ह्या स्मार्टफोनची प्राइसिंग खूप कॉम्पिटेटिव्ह ठेवली आहे. जसं की व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत 4 व्हेरियंट्स पाहायला मिळतात. बेस जो व्हेरियंट आहे तो 8GB 128GB आहे. त्याची प्राइसिंग आपल्याला 49,999 मिळणार आहे. आणि सेकंड जो असणार आहे 12GB 256GB त्याची प्राइसिंग असणार आहे 57,999. आणि थर्ड वाला जो व्हेरियंट असणार आहे तो 16GB 512GB व्हेरियंट मिळणार आहे. त्याची प्राइसिंग आपल्याला अराउंड 69,999 मिळणार आहे. आणि या ASUS ROG Phone 5 चा जो टॉप व्हेरियंट असणार आहे तो म्हणजे 80GB 512GB असणार आहे. त्याची प्राइसिंग आपल्याला 79,999 मिळणार आहे, जी की खूप कॉम्पिटेटिव्ह प्राइस ठेवली आहे. आता या ASUS ROG Phone 5 चा ओव्हरऑल लुक पाहता, ओव्हरऑल डिझाईन पाहता, ओव्हरऑल परफॉर्मन्स पाहता खूप जबरदस्त स्मार्टफोन असणार आहे. हा तुम्हाला जर काय स्मार्टफोन विषयी आणखी जाणून घ्यायचं असेल तर मी ASUS ROG Phone च्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यावरती क्लिक करून तुम्ही तो आणखी माहिती घेऊ शकता या स्मार्टफोन विषयी. आणि हा जो ASUS ROG Phone 5 असणार आहे तो 2021 मध्ये सगळ्यात अल्टिमेट लेवलचा गेमिंग एक्सपिरियन्स आपल्या स्मार्टफोन मिळणार आहे. आता तुम्ही ह्या स्मार्टफोन विषयी काय विचार करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ह्या स्मार्टफोनचा कोणता फीचर सगळ्यात जास्त आवडला ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक बटन नक्की क्लिक करा, म्हणजे आम्हाला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी थोडं मोटिवेशन मिळतं. त्यामुळे लाईक नक्की करा. आणि आणखी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा. बेल आयकॉन दाबा ऑल करा, म्हणजे तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह टेक व्हिडिओ आमच्या चॅनल मिळत जातील. तसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. आजच्यासाठी बस इतकंच मित्रांनो. धन्यवाद.